प्रोटीनचं जेव्हा तुम्ही बघताय म्हणजे डायरेक्ट तुम्ही सप्लिमेंट्सचा विचार करायची गरज नाहीये की म्हणजे मी जर म्हणते की तुम्ही प्रोटीन व्यवस्थित खायला हवं याचा अर्थ हा नाही की लगेच आपण पावडरी विकत घ्यायला लागणार किंवा दॅट इज द ओनली वे असं अजिबात नाहीये. डाएटमध्ये पण आपण मॅनेज करू शकतो आणि हे फक्त मोठ्यांसाठीच नाही लहानांनाही तितकंच लागू पडतं. इनफॅक्ट वाढत्या वयातल्या मुलांना जर तुम्ही तेवढं प्रोटीन जर दिलं नाही तर त्यांची वाढ न होणं मग नंतर 15 वर्षाच्या झाल्यावर हाईट वाढवायला येतात त्याचं काम आधी सुरू व्हायला हवं होतं. आपली रिक्वायरमेंट प्रोटीनची किती आहे तर 1 ग्रॅम पर केजी बॉडी वेट. ओके साधारणपणे असं रफ एस्टिमेट जर दिलं तर म्हणजे एखादी व्यक्ती जर त्यांचं वजन 60 किलोचं असेल तर त्यांना 60 ग्रॅम एका दिवसातनं त्यांनी प्रोटीन कमीत कमी तेवढं खाल्लं पाहिजे. ठीक आहे. मग आता तू जे उदाहरण दिलंस ना की सकाळी पोळी भाजी खाल्ली आणि रात्री वरण भात खाल्ला तर त्या सकाळच्या पोळी भाजीत काही प्रोटीनवाला सोर्सच नव्हतं ना. मी आधी जे सगळे सांगितले त्याच्यातनं काहीच नाहीये. नाही चिकन मटण आहे काही अंडी नाहीये दूध दही दूध काही नाहीये आणि कडधान्य पण नाहीये. पोळी भाजीतलं प्रोटीन नाहीच. मग तुझं एक जी जागा होती जेवणातली जी म्हणजे जेवताना तू प्रोटीन तुला मिळू शकत होतं ते मिळालंच नाही. मग रात्री जेव्हा तू वरण भात खाते तर तेव्हा त्याच्यातनं तुला किती 4 ते 5 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे फक्त. नट्स जे असतात ना म्हणजे आता दाणे पीनट्स म्हणजे शेंगदाणे किंवा आमंड्स कॅश्यूज याच्यात पण थोडं प्रोटीन असतं पण त्याच्यात प्रोटीनपेक्षा जास्त फॅट असतं. म्हणजे मला जर 1 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे तर त्याच्या बरोबरच मला साधारणपणे 4 ते 5 ग्रॅम फॅट मिळत असतं. तर त्यामुळे मी जर म्हणजे असं टोस्ट बरोबर जर मी असं पीनट बटर खायला लागले आणि असा जर म्हणजे गोड गैरसमज जर ठेवायला लागले की मला त्याच्यातनं माझी प्रोटीन रिक्वायरमेंट जी आहे ती तेवढी मीट झाली किंवा तेवढं मला पुरेसं मिळालं तर तसं नाहीये. आणि इनफॅक्ट एका आता गेल्या महिन्यातच एका कॉर्पोरेट सेशनमध्ये मला एकीनं विचारलं होतं की तुम्ही म्हणताय हाच सेम प्रश्न की तुम्ही म्हणताय आपलं की प्रोटीन खा म्हणून मी आल्मंड बटर खायला लागले रोज पण माझं वजन तर वाढलं आणि तुम्ही सांगता की वजन कमी करायला पण प्रोटीन खा म्हणजे हा काय प्रकार आहे. तर त्याच्या मागचं कारण हेच होतं की तुम्ही म्हणजे त्याच्यात फॅट जास्त आहे आल्मंड बटरमध्ये तर त्यामुळे प्रोटीन इट कॅनॉट बी काउंटेड ॲज अ प्रोटीन सोर्स. जर मी वरण भात खाते किंवा मी भात खायचा आहे पण त्याच्याबरोबर मी चिकन करी खाल्ली ठीक आहे तर आता भातातली जी साखर म्हणजे स्टार्च त्याच्यातनं जी माझी शुगर वाढणार होती तर हे प्रोटीन जे असतं ना ते काय म्हणतं ते त्याला धरून ठेवतं म्हणतो इतक्या फास्ट नाही द्यायचं थांब थांब थांब. अच्छा तर म्हणून इतकं जे शुगर स्पाइक जी होणार असते तर ते होऊ देत नाही प्रोटीन त्याला धरून ठेवतं म्हणून आणि ओव्हरऑल तुमचा जो ग्लायसेमिक लोड आहे तो कमी होतो. त्यामुळे तुम्हाला हार्टचे इश्यूज असो कोलेस्ट्रॉल जास्त असो डायबिटीज असो वजन कमी करायचं असो की वजन वाढवायचं असतो सगळ्यासाठी तुम्हाला प्रोटीन जे आहे प्रथिनं जी आहे तुमच्या डाएटमध्ये हे ठेवणं खाणं व्यवस्थित हे भयंकर जास्त गरजेचं आहे. युरिक ऍसिड हे तुमचं प्युरिन्सनी वाढत असतं प्रोटीननी नाही पूर्णपणे वेगळा कंपाऊंड आहे ते आपल्या शरीरात. तर तुम्ही युरिक ऍसिड लेवल्स गाऊट वगैरे जर तुम्हाला झाला आहे युरिक ऍसिड वाढलंय तर त्याच्यात ते प्रोटीन बंद करायच्या ऐवजी आधी ते बिअर अल्कोहोल सगळं ते बंद करा. नमस्कार मी अमिता आणि ही ऐश्वर्या. आज ऐश्वर्या मला म्हणे की मॅडम मी प्रोटीन बद्दल प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. सगळ्यांनी मला भांडावून सोडले मला आईला उत्तरं देता येत नाहीयेत काय हे प्रोटीन काय प्रकारे. तर आता ती प्रश्न विचारतीये मला खात्री आहे सगळे तुमचे पण प्रश्न असेच असणार आहेत आणि त्याची उत्तरं मी देणार आहे ह्या पॉडकास्टमध्ये. तुमचं आणि आमचं सेम असतं. कोणाकडे हेल्थ टिप्स मागायला गेलं की सगळ्यात पहिले ते म्हणतात प्रोटीन बघा प्रोटीन किती खाताय. तर काय आहे एक्झॅक्टली प्रोटीन एवढं गरजेचं असतं का? सगळीकडेच प्रोटीन नाही हल्ली. बघ प्रोटीन हे जे आहे ना ते आपलं मुळात बिल्डिंग ब्लॉक आहे आपलं. तू शरीरातलं काही बघ म्हणजे नाक कान डोळे केस नख सगळं काही हे प्रोटीनपासून बनलेलं आहे. इन टू दी एक्सटेंट की आपले जे एन्झाईम्स हॉर्मोन्स म्हणजे जे आपलं पचनासाठी जे रस वगैरे असतात तर त्याच्यात पण सगळ्यात प्रोटीन असतं. त्यामुळे आपल्या शरीराच्या जर आपण बोललो किंवा त्याच्या कॉन्टेक्स्टमध्ये प्रोटीन हे सर्वत्र आहे. मग अशा वेळी जर आपण प्रोटीन्स जे आहेत ते खाल्ले नाहीत म्हणजे प्रथिनं जी आहेत त्याला म्हणतात ते खाल्लं नाही तर मग हे सगळं आपलं शरीर पूर्ण जे आहे तर ते असं त्याची ताकद त्याचं स्ट्रक्चर हे सगळं खराब नाही का व्हायला लागणार. म्हणून प्रोटीन खायचं गरजेचं आहे म्हणतात. आणि दुसरं कारण म्हणजे काय की जर आपल्याला इनफ मिळत असतं आता कोणी असं म्हणत नाही बघ की जास्त कार्ब्स खा
कर्बोदकं जास्त खायला लागा, बटाटे जास्त खायला लागा, असं का नाही सांगत आहे कोणी. कारण मुळात आपल्या डाएटमध्ये जेव्हा आता सगळे आहार तज्ज्ञ जेव्हा सगळा अभ्यास करतात तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कर्बोदकं खूप आहेत आपल्या डाएटमध्ये, कार्ब्स आर एव्हरीवेअर, आपण भात तांदूळ वगैरे सगळं खूप खातोय, पण प्रोटीन डेफिशियन्सी होतीये. म्हणून हल्ली सगळीकडे तू बघशील तर म्हणतात की नाही प्रोटीन खाऊ आधी. अच्छा, ओके. पण असंही आहे ना की चिकन म्हणजे प्रोटीन म्हणलं की पहिले चिकन, फिश, अंड असं येतात मनात. पण मग म्हणजे व्हेजिटेरियन पण सोर्सेस असतात का मग काही? हो 100% असतात. आता प्रोटीन कशातनं मिळतं आधी तुला त्याचे 2 प्रकार सांगते. जसं तू म्हणालीस की चिकन, फिश, अंड त्याच्यातनं मिळतं, ठीक आहे. तर आता मांसाहारी पदार्थ जे आहेत, अंड आहे, दुग्धजन्य पदार्थ आहेत, म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स जे आहेत, तुमचं दूध, दही, चीज, त्या सगळ्यातनं आपल्याला प्रोटीन मिळतं. आणि व्हेजिटेरियन प्रोटीन्स कुठून मिळतात आपल्याला, तर आपल्याला हे कडधान्य जे आहेत, म्हणजे आपण मटकी, चणा असं जे खातोय ते, किंवा त्याच्या डाळी जे खातोय, म्हणजे आता तुरीची डाळ, मुगाची डाळ, त्याच्यातनं मिळत असतं. सोयाच्या प्रोडक्ट्समधनं मिळत असतं आपल्याला. म्हणजे तुम्ही सोया हे जे बीज आहे तर तसं सोयाबीन म्हणून खाल्लं, किंवा त्याचं टोफू आहे, टेम्पे आहे, असे जे प्रकार असतात, चंक्स, सोया चंक्स, न्यूट्री नगेट्स वगैरे मिळतात, तर तसं जरी खाल्लं तर त्याच्यातनं पण आपल्याला प्रोटीन मिळतं. इनफॅक्ट लेसन नोन फॅक्ट इज की आपल्याला थोड्या अगदी प्रमाणात, अगदी किंचित म्हणजे प्रमाणात, पण आपण जी पोळीनं भाकरी वगैरे खातो त्याच्यातनं पण प्रोटीन मिळत असतं आपल्याला. पण ते आपण ॲज अ प्रोटीन सोर्स धरत का नाही? कारण म्हणजे त्याला जर आपण प्रोटीन सोर्स धरायला लागलं तर त्याच्यात ते खूप कमी असल्यामुळे, त्याच्यात कार्ब्स जास्त आहेत, प्रोटीन अगदी थोडं आहे, म्हणून दॅट इज नॉट काउंटेड. मग तेवढं जे एक्स्ट्रा मिळतं ते कधी आपल्याला वेअर प्रोटीन्स आर कन्सर्न तेवढे थोडे इज ओके असं. तर प्रायमरी तुम्ही ते प्रोटीनचे सोर्सेस खाल्ले म्हणजे हे जे मी तुला सांगितले तिथे तेवढे असतात त्याचे प्रोटीन सोर्सेस असं. अच्छा. आणि प्रोटीन म्हणजे जे आता तुम्ही सांगितलं डाळ वगैरे असं, तर आपण रात्रीतून एकदा वरण भात वगैरे असं खातोच. सकाळी मी तरी पोळी भाजी नेते डब्यात, आणि रात्री घरी गेल्या युजली वरण भात वगैरे असंच बनवलं जातं, आणि सकाळी पोहे उपमा वगैरे असतात. तर मग म्हणजे रात्री तर आपण डाळ खातोच, किंवा कधी मग संडेला वगैरे चिकन बनवलं तर तेवढं खाल्लं जातं. मग एवढं बास आहे का? त्याच्यानी प्रोटीन मला हवं तेवढं मिळेल का? बघ, आपल्याला किती प्रोटीन लागणार आहे किंवा किती त्याची गरज आहे तर त्याची लेवल आता हल्ली बऱ्याच लोकांना माहिती असते, पण तरी चल तुला एक्झाम्पल म्हणून सांगते की आपली रिक्वायरमेंट प्रोटीनची किती आहे. तर 1 ग्रॅम पर kg बॉडी वेट. ओके, साधारणपणे असं रफ एस्टिमेट जर दिलं तर, म्हणजे एखादी व्यक्ती जर त्यांचं वजन 60 किलोचं असेल तर त्यांना 60 ग्रॅम एका दिवसातनं त्यांनी प्रोटीन कमीत कमी तेवढं खाल्लं पाहिजे, ठीक आहे. मग आता तू जे उदाहरण दिलंस ना की सकाळी पोळी भाजी खाल्ली आणि रात्री वरण भात खाल्ला, तर त्या सकाळच्या पोळी भाजीत काही प्रोटीनवाला सोर्सच नव्हतं ना. मी आधी जे सगळे सांगितले त्याच्यातनं काहीच नाहीये. नाही चिकन मटण आहे, काही अंडी नाहीये, दही दूध काही नाहीये, आणि कडधान्य पण नाहीये. पोळी भाजीतलं प्रोटीन नाहीच. मग तुझं एक जी जागा होती जेवणातली, जी म्हणजे जेवताना तू प्रोटीन तुला मिळू शकत होतं ते मिळालंच नाही. मग रात्री जेव्हा तू वरण भात खाते तर तेव्हा त्याच्यातनं तुला किती 4 ते 5 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे फक्त. मग आता दिवसभरातले जर आपण 3 वेळा खातोय तर त्याच्यातनं एकदाच्या नाश्ता कधी करतात नाही करतात केलं तरी पोहे वगैरे असतात की ज्याच्यात परत प्रोटीन आहे, पोहे उपमा वगैरे याच्यात. जेवताना जर पोळी भाजीच खाल्ली आणि मग रात्री तुम्ही नुसता वरण भात खाल्लाय तर हवेत किती 60 ग्रॅम तुम्हाला एका दिवसाचे, पण आपण खाल्लं किती 5 ते 6 ग्रॅम. म्हणून सगळे कानी कपाळी ओरडतात प्रोटीन खावं. अच्छा, ओके. सकाळी खूप जण, म्हणजे मी असंही बघितलंय की ब्रेड हे युजली असतं, ब्रेड अंड असतं, किंवा मग ज्या दिवशी उपास म्हणजे ज्या दिवशी अंड नाही खायचं मग त्या दिवशी ब्रेड आणि पीनट बटर खातात किंवा आल्मंड बटर खातात. मग हे म्हणजे प्रोटीन, कारण त्याच्यावर लिहिलंही असतं काय याच्यावर प्रोटीन रिच वगैरे असतं, तर मग हे चालतं का? म्हणजे हे पण प्रोटीन मध्येच येतं का? नट्स जे असतात ना, म्हणजे आता दाणे, पीनट्स म्हणजे शेंगदाणे, किंवा आमंड्स, कॅश्यूज, याच्यात पण थोडं प्रोटीन असतं, पण त्याच्यात प्रोटीनपेक्षा जास्त फॅट असतं. तर म्हणजे मला जर 1 ग्रॅम प्रोटीन मिळणार आहे तर त्याच्या बरोबरच मला साधारणपणे 4 ते 5 ग्रॅम फॅट मिळत असतं. तर त्यामुळे मी जर म्हणजे असं टोस्ट बरोबर जर मी असं पीनट बटर खायला लागले आणि असा जर म्हणजे गोड गैरसमज जर ठेवायला लागले की मला त्याच्यातनं माझी प्रोटीन रिक्वायरमेंट जी आहे ती तेवढी मीट झाली किंवा तेवढं मला पुरेसं मिळालं, तर तसं नाहीये.
आणि इनफॅक्ट एका आता गेल्या महिन्यातच एका कॉर्पोरेट सेशनमध्ये मला एकीनं विचारलं होतं की तुम्ही म्हणताय, हाच सेम प्रश्न, की तुम्ही म्हणताय आपलं की प्रोटीन खा म्हणून मी आल्मंड बटर खायला लागले रोज, पण माझं वजन तर वाढलं आणि तुम्ही सांगता की वजन कमी करायला पण प्रोटीन खा, म्हणजे हा काय प्रकार आहे? तर त्याच्या मागचं कारण हेच होतं की तुम्ही म्हणजे त्याच्यात फॅट जास्त आहे आल्मंड बटरमध्ये, तर त्यामुळे प्रोटीन इट कॅनॉट बी काउंटेड ॲज अ प्रोटीन सोर्स. इट्स अ हेल्दी ऑप्शन. म्हणजे तुम्हाला 4 वगैरे वाजता भूक लागते असं तर तुम्ही बदाम किंवा पिस्ते वगैरे असे थोडेसे खाल्ले तर चालतात, पण मला त्याच्यातनं प्रोटीन मिळणार आहे म्हणून तेवढे जर खाल्ले तर तुमचं प्रोटीन राहील बाजूला, वजन वाढून बसेल. अच्छा, ओके. अजून एक, जिमला जायला लागले की सगळ्यात पहिले प्रोटीन, मग एक सकाळी 2-3 अंडी खातात, दुपारी अंडी खातात, रात्री अंडी खातात. तर एवढे अंड किंवा चिकन पण, बॉइल्ड चिकन खायला लागले, तर एवढं खाणं पण म्हणजे खाऊ शकतो का? आता एवढं जर जिम करता तर चांगलं आहे का काही त्रास होतो? हे बघ कसं आहे ना, की तुम्ही किती प्रोटीन खाणार आहे किंवा किती तुम्हाला म्हणजे तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट ही 2 गोष्टीवर ठरत असते. पहिली म्हणजे की तुमचं ओव्हरऑल वजन आता किती आहे, म्हणजे तुम्ही नॉर्मल वेट आहे नाहीये, वजन कमी करायचंय जास्त करायचंय, त्यावर एक ठरत असतं. आणि दुसरं म्हणजे तुमची ऍक्टिव्हिटीज काय आहेत, की जर तुम्ही आता भरपूर जास्त वर्कआउट करताय, 2-2 तास जर जिममध्ये जाताय किंवा रोज 1 तास जरी जाताय आणि त्याच्यात तुम्ही हेवी लिफ्टिंग वगैरे करताय, तर तुमची प्रोटीन रिक्वायरमेंट वाढते. म्हणून अशा वेळेला, किंवा आता जे आपण बघतो ना जिममध्ये बॉडी बिल्डर्स किंवा नाही मॅम बॉडी बिल्ड कर रहा है असे जे जातात, तर ती त्यांचाच म्हणजे तू उदाहरण देतेस ना की खूप अंडी वगैरे खातात असतं, तर त्यांचा एम काय असतो की त्यांना मसल वाढवायचा आहे, बिल्ड करायचा आहे, मोठे मसल्स करायचे असे. हायपरट्रॉफी इज द एम. म्हणजे मग त्याला मसल हायपरट्रॉफी म्हणजे मसलला मोठा करणं, अगदी साध्या शब्दात जर सांगायचं तर तसं करायचं असतं. मग त्यासाठी तेवढं जास्त त्यांना प्रोटीन खायला लागतं, म्हणून ती तेवढी अंडी वगैरे खातात. कारण जसं मी तुला ऑलरेडी उदाहरण दिलं की नुसतं जर मी 1 वाटी वरण खाते तुम्हाला त्याच्यातनं जेमतेम काही प्रोटीन मिळते, म्हणजे 3 ते 4 ग्रॅम, पण अगदी डोक्यावर पाणी एवढंच जर मिळत असतं, त्यामुळे तेवढंच पुरत नाही. ॲनिमल बेस्ड जे सोर्सेस असतात, म्हणजे मांसाहारी जे पदार्थ आहेत त्याच्यात प्रोटीन जास्त असतं, कारण मांस हे मसल आहे की नाही. म्हणजे आपण चिकन जे खातो ते चिकन ब्रेस्ट जर खाल्लंय तर तुम्ही चिकनचा मसल खात असता. अंड हे डिरेक्ट प्रोटीन सोर्सच आहे म्हणजे त्याच्यात, त्यामुळे त्याच्यात प्रोटीन जास्त असतं ॲज कम्पेअर्ड टू प्लांट बेस्ड सोर्सेस. तर म्हणून ते जास्त खातात आणि मग त्यांना तेवढी गरज असते, कारण त्यांना तेवढं वर्कआउट करून तितका मसल वाढवायचा आहे. पण ह्याचा अर्थ हा का की कुणी पण जिमला जायला लागलं, म्हणजे जर आता तू उद्या जायला लागली, सपोज नवीन जिम जॉईन केलं आणि जिम केल्या मग लगेच तुला एवढी 12 अंडी खायची गरज आहे वगैरे, हाच प्रश्न होता का? हा, नाही, तसं नाहीये. जर आपल्या तू थोडासा व्यायाम जर करतेस, म्हणजे नुसता जाऊन किंवा किती काय लेवल आहे तू व्यायामाची ती बघायला लागते. तर नुसतं बेसिक लेवलला जर असेल तर तुम्हाला यू स्टील नीड टू बी इटिंग ओनली 1 ग्रॅम पर kg बॉडी वेट, एवढंच असं. तर जितकं तुमचं वजन आहे त्याला भागिले 1, भागिले काय गुडिले सॉरी, तर म्हणजे 60 kg वजन असेल, 70 kg वजन असेल तर तेवढंच 70 kg तुम्हाला दिवसभरातनं प्रोटीन तुम्हाला गेलं पाहिजे. ओके. आणि तुम्ही आता म्हणाला की मसल वाढवण्यासाठी प्रोटीन खातात म्हणजे युजली, तर मग फक्त मसल वाढवण्यासाठी असतं का? मग डायबिटीज किंवा हार्टचा काही त्रास आहे तर त्याच्यासाठी पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे का प्रोटीन? ग्रेट क्वेश्चन. बघ, फक्त मसल वाढवायलाच नसतं. इनफॅक्ट जेव्हा वजन कमी करायला पण बघतात ना, म्हणजे जे कोणी, तर त्यांना पण आम्ही हेच सांगतो की तुम्ही आधी प्रोटीन सफिशियन्सी ठेवा, म्हणजे पुरतं प्रोटीन खायला लागा. का बरं? कारण जर तुम्हाला वजन कमी करायचं किंवा रादर फॅट लॉस करायचं तुम्हाला, तर फॅट लॉस जेव्हा तुम्हाला करायचं असतं तर प्रोटीन खाऊन त्याचे 2 फायदे असतात. एक की त्याच्यानी, आणि त्याच्याबरोबर तुम्ही सोबतीला व्यायाम पण जर करत असाल तर तुमचा मसल वाढणार आणि त्याच्यामुळे मसलमध्येच आपल्या कॅलरीज बर्न होत असतात. तर म्हणून तुम्हाला मसल वाढला की तुमचं आपोआप कॅलरी बर्निंग जे आहे की ते पण वाढतं. आणि दुसरं म्हणजे प्रोटीन जर आपण खाल्लं ना तर जास्त वेळ आपल्याला पोट भरलेलं वाटतं. बघ, आता जर एखाद दिवस तू 2 अंड्याचं किंवा 3 अंड्याचं ऑमलेट सकाळी खाल्लं तर मग कसं होतं की बापरे, अजून मला ते सकाळचा नाश्ता जो आहे तो वरवर येतोय किंवा अजून पोट भरलेलं राहते, असं होतं की नाही. मग ते इट्स बिकॉज प्रोटीन हे जास्त वेळ आपल्या म्हणजे त्याला फुलनेस जास्त आपल्याला देतं, बराच वेळ आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं आपलं, तर म्हणून पण ते गरजेचं असतं. दुसरं काय होतं की जसं तू डायबिटीजचं म्हणालीस की आपण जर प्रोटीन सफिशियंट डाएट खात असलो तर आता जर मी वरण भात खाते किंवा मी भात खायचा आहे पण त्याच्याबरोबर मी चिकन करी खाल्ली,
ठीक आहे. तर आता भातातली जी साखर म्हणजे स्टार्च त्याच्यातनं जी माझी शुगर वाढणार होती, तर हे प्रोटीन जे असतं ना ते काय म्हणतं, ते त्याला धरून ठेवतो, म्हणतो इतक्या फास्ट नाही जायचं, थांब थांब थांब. अच्छा. तर म्हणून इतकं जे शुगर स्पाइक जी होणार असते तर ते होऊ देत नाही, प्रोटीन त्याला धरून ठेवतं म्हणून. आणि ओव्हरऑल तुमचा जो ग्लायसेमिक लोड आहे तो कमी होतो. त्यामुळे तुम्हाला हार्टचे इश्यूज असो, कोलेस्ट्रॉल जास्त असो, डायबिटीज असो, वजन कमी करायचं असो की वजन वाढवायचं असतो, सगळ्यासाठी तुम्हाला प्रोटीन जे आहे, प्रथिनं जी आहे तुमच्या डाएटमध्ये हे ठेवणं, खाणं व्यवस्थित हे भयंकर जास्त गरजेचं आहे. अच्छा, ओके. आणि अजून एक होतं की मी ना हेअरफॉलसाठी पण प्रोटीन इम्पॉर्टंट आहे असंही ऐकलं होतं. हा, मग तू चांगल्या जागी काहीतरी ऐकलंस, कारण हल्ली तर मी हेअरफॉलसाठी म्हणजे लोक शॅम्पू बदलतायत, कंडिशनर बदलतायत किंवा बायोटिनच्या गोळ्या घेतात. पण हो, हेअरफॉलसाठी पण म्हणजे प्रोटीन गरजेचंच आहे. कारण मी अगदी सुरुवातीला सांगितलं तुला तसं बघ की आपल्या शरीरातलं म्हणजे पापणीचा केस सुद्धा प्रोटीननं बनलेला आहे. अच्छा. मग आता हा एवढा बारीक केस जर प्रोटीनने बनलाय, तर हा एवढा मोठा केस कशाने बनलाय? केराटिन नावाच्या प्रोटीनने. मग आता जर मला माझे केस जे गळणं आहे ते केस गळणं थांबवायचंय, किंवा माझे केस जर सारखे मोडतात, तुटतात किंवा येतच नाहीत, केसाची वाढ जर मला वाढवायची किंवा मला टक्कल पडायला लागली, त्या सगळ्यासाठी जर मला मुळात केसाचं जे स्वरूप आहे, रूप आहे, स्ट्रक्चर आहे ते बळकट करायचंय, ते जर प्रोटीनने बनलेलं आहे तर मला प्रोटीनच खायला लागणार आहे त्यासाठी. म्हणजे नाही तर कसं होणार की जसं आता बायोटिन वगैरे जे असतं ते म्हणजे नख नाहीये पण तुम्ही नेल पॉलिश लावायला जाताय सारखा प्रकार होईल. त्या नख असायला तुम्हाला प्रोटीन असायला लागतं, मगच तुम्ही त्याच्यावर काय ते नेल पॉलिश वगैरे लावू शकणार ना. छोट्या मुलांमध्ये पण प्रोटीन बघण्याची गरज आहे का एवढी? आता मला काल परवा इंस्टाग्रामवर कोणीतरी मेसेज केला होता की माझ्या मुलाला हे प्रोटीन पावडर दिले तर चालेल का. आता लहान मुलांच्या ज्या प्रोटीन पावडर्स आहेत ना, तर त्याच्यात हल्ली एक तर आधी डाएटमध्येच बघा, म्हणजे कोणालाही मी हेच सांगते की तुम्ही प्रोटीनचं जेव्हा तुम्ही बघताय म्हणजे डायरेक्ट तुम्ही सप्लिमेंट्सचा विचार करायची गरज नाहीये. की म्हणजे मी जर म्हणते की तुम्ही प्रोटीन व्यवस्थित खायला हवं, याचा अर्थ हा नाही की लगेच आपण पावडरी विकत घ्यायला लागणार किंवा दॅट इज द ओनली वे, असं अजिबात नाहीये. डाएटमध्ये पण आपण मॅनेज करू शकतो. आणि हे फक्त मोठ्यांसाठीच नाही, लहानांनाही तितकंच लागू पडतं. इनफॅक्ट वाढत्या वयातल्या मुलांना जर तुम्ही तेवढं प्रोटीन जर दिलं नाही तर त्यांची वाढ न होणं, मग नंतर 15 वर्षाच्या झाल्यावर हाईट वाढवायला येतात, त्याचं काम आधी सुरू व्हायला हवं होतं. जेव्हा म्हणजे जन्मापासूनच म्हणजे तुम्हाला त्यांची प्रोटीन सफिशियन्सी जी आहे ती तेवढी मेंटेन करायला लागते. अगेन त्याचा अर्थ हा नाही की त्यांना प्रोटीन सप्लिमेंट द्यायचा आहे, पण जे काही तुम्ही त्यांना खायला देताय तर त्या प्रत्येक पदार्थात काही ना काही प्रोटीनचं रूप असेल, म्हणजे त्याच्यात सम सोर्स ऑफ प्रोटीन असण्याची गरज असते, त्याची काळजी ठेवलीच पाहिजे. तुम्ही आता आपण प्रोटीन बद्दल तुम्ही म्हणाला की इम्पॉर्टंट आहे वगैरे, पण कधी कधी ना युरिक ऍसिड वाढलेलं असतं, तर लोक डॉक्टर म्हणतात की बाबा प्रोटीन कमी खा, प्रोटीन कमी खा. मग त्यावर काय असतं, म्हणजे ते कसं बॅलन्स आहे, त्याच्यात काही असतं का? युरिक ऍसिड हे तुमचं प्युरिन्सनी वाढत असतं, प्रोटीनने नाही. पूर्णपणे वेगळा कंपाऊंड आहे ते आपल्या शरीरात. प्युरिन्स आपल्याला सगळ्यात गंमत म्हणजे की युरिक ऍसिड ज्यांचं वाढलेलं असतं ते जाऊन उगीच आपलं नाही गाऊट होईल आपल्याला, तर आपल्याला काही पण म्हणजे बाथरूमला जास्त व्हायला पाहिजे म्हणजे युरिक ऍसिड कमी होईल, हे जरा एक कॉमन सिनारिओ होतं. म्हणजे तुम्ही जेवढं पाणी प्याल किंवा बाथरूमला जाल तर त्याच्यातनं तुमचं जर काही स्टोन जरी आला असेल किंवा गाऊट युरिक ऍसिड असेल ते कमी होतं. पण त्यासाठी म्हणून बिअर प्यायला लागतात. तर तसं ना करून काही उपयोग नसतो, कारण त्याच्यात प्युरिन्स असतात. तर तुम्ही युरिक ऍसिड लेवल्स गाऊट वगैरे जर तुम्हाला झालाय, युरिक ऍसिड वाढलंय, तर त्याच्यात ते प्रोटीन बंद करायच्या ऐवजी आधी ते बिअर, अल्कोहोल सगळं ते बंद करा. आणि दुसरं म्हणजे ते कशात असतात अजून प्युरिन्स, तर तुम्हाला जे शेलफिश वगैरे असतं, म्हणजे तुम्ही खेकडा खाताय, प्रॉन्स खाताय, त्याच्यातनं जास्त असतं. थोड्या फार प्रमाणात ते तुम्हाला कडधान्य जे असतात त्याच्यातनं पण मिळत असतं, पण त्याआधी हे बाकीचं सगळं जे आहे ना त्याच्यात बरंच जास्त असते. इव्हन फ्रूट ज्युसेस पण पिऊन तुमचं ओव्हरऑल युरिक ऍसिड वाढू शकतं. तर बरेच वेळा लोक आता मला बरं नाहीये, मला डॉक्टरांनी सांगितलं गाऊट झालाय म्हणून ते ज्यूस आणून पितात ना टेट्रा पॅकमध्ये, तर तसं करून उपयोग नसतो, कारण त्याच्याने तुमचे युरिक ऍसिड वाढू शकतात. तुम्हाला गाऊट झालेला असेल किंवा युरिक ऍसिड लेवल जर वाढलेलं असेल तर प्रोटीन बंद करायची अजिबात गरज नसते. उलट तुम्ही जर प्रोटीन अगदी त्याच्यात पण बंद करून टाकलं तर तुमचं जे हिलिंग आहे, म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला त्या आजारात जे तुम्हाला बाहेर पडायचं तर तो प्रोसेस एकदम स्लो होईल जर तुम्ही तसं केलं तर. पण तुम्ही हे जे प्युरिन्सचं प्रमाण आहे
तर त्या पदार्थांचं प्रमाण कमी करायचं असतं. म्हणजे तुम्ही डाळी किंवा इवन चिकन फिश असं खाऊ शकताय. अच्छा, हे खूप छान झालं तुम्ही क्लिअर केलं, कारण खूप लोकांच्या मनात हा प्रश्न असणारच. अजून एक होतं की दूध, दही किंवा ताक याच्यात पण प्रोटीन असतं, म्हणजे सो असतं का नाही, आणि ते चालतं का, म्हणजे प्रोटीन म्हणून दही खाल्लंय किंवा असं काही चालतं का? असतं त्याच्यात प्रोटीन, पण एवढं नाही की त्याला तुम्ही प्रायमरी सोर्स धराल असं. आता योगर्ट हल्ली तरी आता हाय प्रोटीन योगर्ट किंवा हाय प्रोटीन दही मिळायला लागलेत की ज्याच्यात साधारण 16 ग्रॅम पर 100 ग्रॅम्स पर्यंत पण आपल्याला प्रोटीन मिळतं. असं काय एका पॅकेटमध्ये असं काहीतरी असा नंबर आहे, मला एक्झॅक्ट आठवत नाही आता, पण बऱ्यापैकी त्यातल्या त्यात मोर दॅन व्हॉट इज अ रेग्युलर दही असं त्याच्यात तुम्हाला प्रोटीन मिळणारं दही पण मिळतं. तर तसं हाय प्रोटीन योगर्ट जर घेत असाल दॅट इज फाईन, म्हणजे दॅट कॅन बी ट्रीटेड ॲज अ प्रोटीन सोर्स. इवन दुधातनं आणि ताकातनं पण तुम्हाला मिळत असतं, पण एवढं नाही असं. तर त्यामुळे ऑफकोर्स दुग्धजन्य आहे, म्हणजे डेअरी प्रोडक्ट आहे, त्यामुळे त्याच्यातनं थोडंफार प्रोटीन मिळतंच तुम्हाला, बट तुम्ही किती म्हणजे ते पण पिऊ शकणार आहे ना, म्हणजे असं डायल्युटेड असतं, तर त्याच्यावर लिमिटेशन आहे. तर त्यामुळे ते तुम्ही ॲज अन एक्स्ट्रा असं बफर म्हणून ठेवलं तर ते जास्त बेटर राहील. ताक दही जे आहे ते, आणि अल्दो हाय प्रोटीन योगर्ट नाही, दॅट कॅन बी कन्सिडर्ड अ सोर्स. ओके. हल्ली डाएट वगैरे करायला लागलं की पनीर आणि टोफू हेच युजली सांगतात खायला, तर त्याला काही ऑप्शन आहे का दुसऱ्या व्हेजिटेरियनसाठी? म्हणजे कंटाळ येतो आफ्टर अ पॉइंट पनीर नुसतं खायला. हो, म्हणजे रोज रोज काय पनीर खायचं हो, असं खरंच. होतं, किंवा रोज टोफू, आणि टोफू सगळ्यांना आवडत पण नाही असं. बट अनफॉर्च्युनेटली ऑन अ व्हेजिटेरियन डाएट, म्हणजे जेव्हा तुम्ही शाकाहारी डाएट असतं तुमचं, तर तेव्हा त्याच्यात प्रोटीनचे सोर्सेसच मुळात कमी आहेत. म्हणजे आणि दुसरं काय होतं की त्याच्यात प्रमाण त्याचं, म्हणजे आता मी 1 कप चिकन खातीये आणि 1 कप डाळ खातीये, तर त्याच्यातलं जे म्हणजे प्रोटीनचं प्रमाण आहे त्याच्यात खूप फरक आहे. तर 1 कप चिकनमधनं जर मला साधारणपणे 13 ते 14 ग्राम जर प्रोटीन मिळणार असेल, तर डाळीतनं मला 3 ते 4 ग्रामच मिळणार आहे, एवढा फरक आहे. तर त्या म्हणून मग जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल आणि तुम्ही जर आता जसं तुम्हाला डाएट सुरू करताय, असं ओव्हरऑल हेल्दी जर खायचा प्रयत्न केला, हेल्दी खाणं म्हणजे काय की तुम्हाला पुरेसं जेवढं प्रोटीन आहे तेवढं मिळायला पाहिजे, हा एक साधारण असला पाहिजे म्हणजे विचार, असं कुठल्याही डाएटमध्ये जर तुम्ही करताय त्याच्यात, तर तेव्हा मग तुम्हाला ऑप्शन काय राहतं, मग पनीर आणि टोफूचं ऑप्शन राहतं. तर त्यामुळे व्हेजिटेरियन याच्यात चॅलेंज आहेच, कारण सोर्सेसच कमी आहेत म्हणून. तर आयदर मी 4 वाट्या डाळ खाऊ शकते किंवा 4 वाट्या आमटी पिऊ शकते, किंवा मी थोडंसं 50 ग्रॅम पनीर खाऊ शकते किंवा थोडं टोफू खाऊ शकते. ते तुम्ही ठरवायचंय काय खायचंय तुम्हाला, कसं खायचंय ते असं. पण ते सोडून मी हे नाही खाणार, पण मी व्हेजिटेरियन पण आहे आणि मला भरपूर प्रोटीन पण हवंय ना, माझ्या केसांचं करणं पण थांबवायचंय, हे म्हणजे अति अपेक्षा आहे त्यांना असं. म्हणजे यू हॅव टू हॅव समथिंग, ऑर द अदर ऑल्टरनेटिव्ह वुड बी अ प्रोटीन सप्लिमेंट. अच्छा, ओके. आणि तर तुम्ही म्हणालात की जर वजन 60 किलो असेल तर 60 ग्राम प्रोटीन साधारणतः घ्यावं. तर काय होतं, कधी कधी उपवास असतो तर दिवसातनं एकदाच खातो, तर त्यावेळेस दिवसभराचं प्रोटीन एका वेळेला खाल्लं तर चालेल का? म्हणजे ग्रेट कसं करायचं क्वेश्चन, ग्रेट क्वेश्चन. खाऊ शकता, असं काही नाही की तुम्ही दिवसभराचं प्रोटीन एकदा खाऊ शकता, पण त्याच्यात 2 चॅलेंज येतात. ठीक आहे, साधारणपणे ना जर आपण बघितलं तर 20 ते 25 ग्रॅमच्या वर एका वेळेला प्रोटीन जर आपण त्याहून जास्त दिलं तर ते तेवढं नीट आपल्या शरीरात ते पचत नाही, म्हणजे त्याचं ॲब्झॉर्प्शन तेवढं होत नाही. कारण मग आपलं इंटेस्टिन्स पण म्हणतात ना की अरे बापरे, तर खूप आलं, हमसे ना हो पाई, असं होतं ते, की खूप आय कांट कोप विथ दिस असा प्रकार होतो. मग त्याचं ॲब्झॉर्प्शन जरा थोडं कमी होतं लोड प्रमाणे. तर म्हणून टिपिकली तू जर बघशील तर सकाळी पण थोडं म्हणजे अंडी खा, दुपारी पण कडधान्य खा, रात्री पण डाळ खा, असं सांगत असतात. तर त्यामुळे तुम्ही एखाद दिवशी उपास जर असेल आणि असं खाल्लं, म्हणजे एकदा जेवणार असेल तर त्याच्यात या पद्धतीने खाल्लं तर हरकत नाही अशी काही फार मोठी, पण रोज तसं करू नका, कारण मग तेवढं ॲब्झॉर्बच म्हणजे होण्याचं चान्सेस कमी असतात म्हणून. अच्छा, अजून एक होतं, माझ्या मित्र जिमला जायला लागला आणि सगळं प्रोटीन रिच डाएट वगैरे त्यांनी चालू केलं, आणि 2-3 आठवड्यानंतर ना तो डॉक्टरकडे गेला का, तर त्याचं कॉन्स्टिपेशन झालं त्याला खूप जास्त. तर तेव्हा त्यांना डॉक्टरांनी विचारलं की काय मेडिसिन दिले, पण मग नंतर कळलं की बहुतेक प्रोटीन जास्त, म्हणजे
खाल्ल्यामुळे होऊ शकतं असं कोणीतरी त्याला बोललं तर मग काय म्हणजे याचं काही आहे का? ग्रेट क्वेश्चन. होतं असं काहींना. कसं होतं की अचानक एकदम जर तुम्ही खूप प्रोटीन वाढवायला लागलात, म्हणजे जसं तू जे म्हणालीस की मी पोळी भाजी सकाळी खातीये आणि रात्री मी फक्त वरण भात खातीये. आता या व्यक्तीला जर मी अचानक सकाळी 3 अंडी, दुपारी 2 चिकन, रात्री फिश किंवा लाईक पनीर असं जर एकदम द्यायला लागले तर त्यांच्या शरीराला, त्याच्या पोटाला म्हणजे ते पचायला त्रास होतो, कारण सवय नाही ना तेवढी. आपल्यासारखंच आपलं शरीर असतं. रोज चालायची सवय लागली की रोज चालण्याची सवय लागते. पण जर अचानक एक दिवस तुम्ही 21 किलोमीटरची मॅरेथॉन पळायला लागलात तर तुम्ही मध्ये येऊन चक्करून पडणार आहात. सेम हॅपन्स विथ द प्रोटीन टेक. अचानक तुम्ही जर लोड वाढवला तर त्याने मग तुम्हाला ते डायरेक्ट तुमच्या पचनक्रियेवर त्याचा इम्पॅक्ट येतो आणि म्हणून मग त्याच्या शरीरात म्हणजे कॉन्स्टिपेशन का झालं, कारण ते डायजेशन ते जमलं नाही, करता नाही आलं डायजेस्ट म्हणून. सो प्रोटीन इंटेक जेव्हा तुम्हाला वाढवायचा असतो किंवा करेक्ट करायचा असतो ना, तर ते अचानक की म्हणजे आज मी माझे उठून एकदम मी बदलले जात एकदम काया पलटलं, उद्या सगळंच वेगळं करायचं, तसं नसतं करायचं. लाईक एनिथिंग इन लाईफ ग्रॅज्युअली जर ते केलं ना तर ते तुम्ही जास्त नीट त्याला मेंटेनही करू शकता आणि इट बिकम्स लाईक इझियर टू अडॅप्ट फॉर युअर बॉडी एज वेल. त्यामुळे हळूहळू वाढवा प्रोटीन जे आहे ते, एकदम नका करू. आणि अजून एक लक्षात घ्यायचं म्हणजे की जेव्हा आपण खूप वेळा काय होतं की प्रोटीन खातायत पण त्याच्याबरोबर पाणी जेवढं जास्त प्यायला पाहिजे ना, मग पाणी पित नाहीत आणि मग म्हणतात की नाही आम्हाला म्हणजे लाईक ॲज इन शू करताना त्रास होतोय किंवा मला खूप ब्लोटेडच वाटतंय वगैरे, असं पण होतं किती वेळा. तर ते ब्लोटिंगच्या मागचा पण कारण हे की तुम्ही अति जर एकदम वाढवलं तर डायजेस्टिव्ह लोड येतो, म्हणून ब्लोटिंग होऊ शकतं. आणि पाणी जर पुरेसं प्यायला नाही तरी पण तुम्हाला त्याचे त्रास होऊ शकतो, कारण सगळ्या कुठलीही गोष्ट पचवायला आणि प्रोटीन वगैरे पचायला वेळ लागतो ना, म्हणून आपल्या त्या शुगर्स मॅनेज होऊ शकतात. ते साखरेसारखं नसतं की खाल्ल्यानं लगेच पटकन पचलं असं, तर त्यासाठी पण तुम्हाला पाण्याची गरज असते. म्हणून जर तुम्ही प्रोटीन इंटेक वाढवताय तर त्याचबरोबर पाण्याचाही इंटेक वाढवलाच पाहिजे. असे कुठले पदार्थ आहेत का की ज्याच्यात युजली लोकांना वाटतं की भरपूर प्रोटीन आहे, जसं तुम्ही म्हणलात आल्मंड बटर आणि पीनट बटर, तर असे अजून काही पदार्थ आहेत का? खूप पदार्थ आहेत. लोकांना असं वाटतं की आपण ज्वारीची भाकरी खायला लागलो म्हणजे आपण खूप प्रोटीन रिच खातोय. त्या ज्वारीत काही जेमतेम काही प्रोटीन असतं, गव्हा किंवा तांदळासारखंच असतं. त्यामुळे दॅट इज वन. ज्वारी बाजरी ते म्हणजे तुमचे प्रायमरी कार्ब सोर्सेस आहेत. दुसरं म्हणजे की चिया सीड्स, म्हणजे आता जर जवस खातोय, चिया सीड्स खातोय, पंपकिन सीड्स खातोय, तर त्याच्यातही तर सगळ्यांना वाटतं की इसमें से भी मुझे प्रोटीन मिल रहा है असं, तर तसंही नसतं. त्याच्यात पण ते फॅट सोर्सेस आहेत. फॅट आणि फायबर तुम्हाला प्रायमरीली मिळत असतं. जसं नट्सचं आहे तसं सीड्सचं पण आहे, त्याच्यात पण थोडंसंच तुम्हाला प्रोटीन मिळत असतं. त्यामुळे त्याला तुम्ही ॲज अ प्रोटीन सोर्स धरू नाही, कारण आणि त्या हिशोबाने तेवढं खाऊ पण नाही त्याला. अजून म्हणजे बऱ्याचदा लोकांना वाटतं की आपण जर काही भाज्या खातोय ना खूप जास्त, तर म्हणजे त्याच्यातनं पण मला प्रोटीन मिळतं. तर मिळतं भाज्यांमधनं पण नॉट लाईक दॅट यू कॅन काउंट इट. असं म्हणजे 1 ग्रॅम वगैरे काहीतरी मिळत असेल पूर्ण कपभर जर मी भाजी खाल्ली तर त्याला पण असं काही धरण्यातलं प्रोटीन नसतं. मग एवढं आपण प्रोटीनकडे लक्ष देतो आणि जास्त प्रोटीन म्हणजे नॉर्मल प्रोटीन खायला लागलो किंवा मला जे वाटतं की मी नॉर्मल खाते असं, तर असं याच्याने काही किडनीवर लोड वगैरे येतो असं काही आहे का? प्रोटीन खायला लागलं म्हणजे माझी किडनी कोकळणार असं वाटतं सगळ्यात. तसं नसतं ॲक्च्युली. जर आपण जेवढं प्रोटीन हवंय तेवढं खाल्लं नाही ना, तर एंड ऑफ द डे बघ, प्रोटीन जर नसेल तर आपल्या शरीरातले जे सगळे मसल्स आहेत ते सगळे वीक होणार आहेत. आता आपले जे व्हायटल ऑर्गन्स असतात, हार्ट, लंग, किडनी, लिव्हर, तेही सगळे प्रोटीननीच बनलेले असतात. ते मसलच आहेत एंड ऑफ द डे. त्यामुळे आपण जर डेफिशियंट असू, म्हणजे प्रोटीन जेवढं हवं तेवढं खाल्लेलं नसेल, तर आपले ते सगळे ऑर्गन्स जे आहेत ते सुद्धा म्हणजे वीक होणार आहेत. त्याची शक्ती, त्याचं काम करण्याची ताकद जी आहे ती कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रोटीन खाऊन किडनीवर ताण नाही आहे. उलट प्रोटीन जर व्यवस्थित खात असाल, म्हणजे हवं तेवढं, खूप अति नाही. म्हणजे आता दिवसाला बसून नुसते म्हणजे मी 24 अंडी त्याच्यावर अजून प्रोटीन सप्लिमेंट्स वगैरे असं जर करायला लागलं तर प्रॉबेबली मला त्रासच होईल. किडनीवर ताण यायच्या आधी मला व्यवस्थित बूच बसेल आणि कॉन्स्टिपेशन होईल. पण बाकी अदरवाईज जर मी प्रोटीन सफिशियंट डाएट जर खातीये तर माझी तब्येत चांगली राहण्याकडे म्हणजे मला मदत होते. त्यांनी तुमचं काही किडनीवर वगैरे काही ताण येतोय वगैरे असं काही नसतं. तुमची किडनी उलट सक्षम आहे ते तेवढा
म्हणजे जे फिल्ट्रेशन वगैरे आहे ते करण्यासाठी, आणि ते तुमच्या ओव्हरऑल तब्येतीसाठी गरजेचं आहे तुम्ही तेवढं प्रोटीन म्हणजे खाणं असं. अर्थात मी जेव्हा म्हणते की प्रोटीन खाणं त्याचा अर्थ हा नाही अगेन की तुम्ही प्रोटीन सप्लिमेंट्स आणि पावडर रूपातच खायला हवे. डायटरी प्रोटीन पण आपल्याला मिळतं आणि ते मॅनेज करू शकतो. फक्त त्याकडे जरा लक्ष ठेवायला लागतं. जेव्हा आपण काही कुठला आज काय जेवायला बनवायचा हा विचार जेव्हा करतोय तेव्हा आज जेवायला काय प्रोटीन बनवायचा हा आधी विचार केला पाहिजे, की म्हणजे मग ते होतं मॅनेज. आणि आपण कमी प्रोटीन खातोय किंवा जास्त प्रोटीन खातोय हे कसं ओळखायचं? ग्रेट क्वेश्चन. बघ, जास्त प्रोटीन ना, तुम्ही जर प्रोटीन सप्लिमेंट नसाल घेत काय कुठलं, तर इतकं जास्त प्रोटीन तुमचं होणं पॉसिबल नाहीये. ठीक आहे. पण कमी प्रोटीन कशावर तुम्हाला कळतं की तुम्हाला जर तुमचे केस गळतायत, अशक्तपणा आलाय, किंवा तुम्हाला उठून पण काही म्हणजे उमेद नाहीये, फोकस नाहीये, पाय दुखतायत, गुडघे दुखतायत, बाकी सगळे जॉईंट्स दुखतायत, मान वगैरे असं अखंड दुखतच असतं जर, किंवा मला स्किन वगैरे माझी खराब झाली आहे, डल दिसते, असे बरेच त्याच्यात म्हणजे त्याचे सिम्पटम्स असतात की जर तुम्हाला प्रोटीन डेफिशियन्सी असेल तर. आणि जर अतिच जर तुम्ही प्रोटीन खाल्लंच बाय व्हॉट एव्हर मेथड की म्हणजे प्रोटीन सप्लिमेंट न घेता, तर तुम्हाला लगेच कॉन्स्टिपेशन, खूप घाण वासवाला पाद म्हणजे असं पादायला लागतात ते, असे सगळे प्रकार म्हणजे डायजेस्टिव्ह इश्यूज व्हायला लागतात. मग तेव्हा जरा थोडं प्रोटीन स्केल बॅक करायला लागतं, कारण तेवढं पचत नसतं तुमच्या शरीराला. म्हणून माझी ताई ना माझ्या भाच्याला सकाळी जेव्हा दूध देते तेव्हा ते हेल्थ ड्रिंक्स असतात ना, हाय प्रोटीन असं म्हणतात तेव्हा, ते एक चमचा घालून देते तिला, म्हणजे असं की दुधाचं डायजेस्टिबिलिटी वाढेल, प्रोटीन जास्त वाढेल असं म्हणून देते. तर म्हणजे ते असतं का चांगलं, खरंच घ्यावं का? बघ, ते जे तुम्ही ग्रोथ पावडर्स किंवा हेल्थ ड्रिंक्स म्हणून जे मुलांना देतात, बरेचदा त्याच्यातून जास्त साखरच असते, म्हणजे त्याच्यात प्रोटीन वगैरे असं काही नसतंच. आणि परत ते चॉकलेट फ्लेवर्ड असे, जेवढं घालाल तेवढं छान छान लागतं असं वालं जे असतं ते साखरेमुळे असतं. 90% त्याच्यात साखरच असते. म्हणजे त्यामुळे तुम्ही ते घालून मुलांना द्यायची तर काही गरजच नाहीये. पण तरी त्यातल्या त्यात जर काही घालून द्यायचं असेल तर मग त्याचं लेबल बघा म्हणजे तुम्ही, कारण काही काही हल्ली आता बाजारात आहेत मुलांचे पण ड्रिंक्स की ज्याच्यात साखर त्या मनानं कमी आहे आणि प्रोटीन, मग त्याचं लेबल वाचा आणि दे शुड हॅव अराउंड एका चमच्यात, म्हणजे त्याच्यात साधारण 5 ग्रॅम जरी प्रोटीन असेल तरी पुरेसं आहे म्हणजे तेवढं. तर तसं तुम्ही देऊ शकता, पण वाचा ते लेबल, त्याच्यात काय म्हणजे 5% लिहिलेलं असेल तर मग ते काही कामाचं नाही. 5 ग्रॅम एका चमच्यात प्रोटीन मिळणार आहे म्हणजे एका स्कूपमध्ये तरच. दुसरी जो काय होते की त्याच्यात ते पण घालतात आणि अजून साखर पण घालतात, कारण मग ते चव वाढायला ना असं, मग दॅट इज ऑफ नो यूज. त्यापेक्षा प्लेन दूध द्या, हळद घालून द्या, किंवा काही ड्राईड फ्रुट्सची पावडर वगैरे असं पण घालून खारीक वगैरे बरोबर असं करून देऊ शकता. खरं सांगायचं ना तर लहान मुलांना ना 200 ते 250 ml वर दूध द्यायची गरजच नसते खरं म्हणजे बघायचं तर. कारण छोट्या मुलांना जर आपण दूध देत बसलो फॉर प्रोटीन ऑर व्हॉट एव्हर रिझन, तर त्यांचं पोट भरतं आणि मग त्यांना म्हणजे बाकी खायला काही राहते जागा. म्हणून तर थोडा एम्फसिस त्याच्यावरचा कमी करायला हवा आहे. ओके. तर मॅम, आपण प्रोटीनबद्दल एवढं बोललो, तर एक सॅम्पल मील प्लॅन सांगू शकाल का? म्हणजे 60 ग्रॅम प्रोटीन तुम्ही जर म्हणालात लागेल, तर त्याच्यासाठी कसं घ्यायचं ते जेवण? माझ्याकडे कन्सल्टेशन घ्यायला यायला लागेल असे सॅम्पल मील प्लॅन देत आहे मी. पण जोक सपाट, जर तुम्हाला जर आता साधारण 60 ग्रॅम आपण घ्यायचं म्हटलं, एक उदाहरण देते की दिवसभरातनं काय, तर सकाळी तुम्ही नाश्ता जे करताय तर त्याच्याबरोबर तेव्हा तुम्ही 2 अंडी किंवा 1 अंड आणि 2 ते 3 एग व्हाईट्स असं, किंवा तुम्ही 2 ते 3 असे जे डाळीच्या पिठाचा असा चिला जे बनवतात म्हणजे दिरडी जे आपण त्याला म्हणतो, तर तसं दिरडी वगैरे पण तसं खाऊ शकता. दॅट कॅन बी अ ब्रेकफास्ट. त्याच्याबरोबर तुम्ही थोडे नट्स वगैरे जर खाल्लेत तर ब्रेकफास्टचं प्रोटीन जे आहे ते तुमचं थोडंसं मीठ होऊ शकतं. तुम्ही त्याच्यावर अजून म्हणजे धिरडं वगैरे जर खात असाल त्याच्यावर दही पण खाऊ शकता. ते दही जर हाय प्रोटीन योगर्ट असेल तर अतिउत्तम, अजून तुम्हाला प्रोटीन मिळतं. जेवताना तुम्ही 1 कप, 1 वाटी नाही, 1 वाटी म्हणजे अर्धी हाफ कप असतो, पण 1 कप कडधान्य जर तुम्ही म्हणजे उकडलेले कडधान्य जर खाल्ले आणि त्याच्यावर अजून तुम्ही दही वगैरे पण जर खाल्लं तर दॅट ऑल्सो गिव्ज यू लाईक साधारणपणे बऱ्यापैकी प्रोटीन तुम्हाला त्याच्यातनं मिळतं. दुपारच्या वेळेला एक खूप कॉमन चूक जी करतात सगळे ते म्हणजे की दुपारी असं ना चिवडा वगैरे खातात.
त्याच्यात काही प्रोटीन नसतं. मग तुम्ही जर दुपारच्या वेळेला चिवडा वगैरे खाल्ला तर तुम्हाला अजून जास्त भूक लागणार आहे थोड्या वेळात, किंवा नुसतंच जर फ्रूट खाल्लं तर त्यापेक्षा तेव्हा तुम्ही हाय प्रोटीन योगर्ट, हल्ली प्रोटीन बार वगैरे पण मिळतात, तर चांगला प्रोटीन बार जर असेल, तो भयंकर साखरेवाला नाही पण चांगला प्रोटीन बार, किंवा तुम्ही तेव्हा इव्हन उकडलेलं अंड वगैरे असं पण खाऊ शकता. तर दॅट कॅन बी अदर ऑप्शन की जिथनं तुम्हाला प्रोटीन मिळेल. आणि मग रात्री परत तुम्ही डाळीची खिचडी, त्याच्यावर दही आणि चटणी म्हणजे दाण्याची चटणी वगैरे असं, किंवा चिकन आणि राईस आणि मग तुम्ही अजून किंवा पनीर असं खाऊ शकता. अच्छा, म्हणजे प्रत्येक मीलमध्ये थोडं थोडं प्रोटीन असण्याची गरज आहे, मग ते तेवढं जाईल तुमच्या पोटात. एकदम. मला तर प्रोटीनवरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. याच्या पुढे मला जर कोणी सांगितलं की तू कमी प्रोटीन खाते किंवा जास्त प्रोटीन खातीये तर काय उत्तर द्यायचं हे मला कळलेलं आहे. तुम्हाला पण जर या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील तर हा व्हिडिओ जो आहे, हा पॉडकास्ट जो आहे, तो सगळ्यांपर्यंत पोचवायची जबाबदारी तुमची आहे. तर त्यामुळे लाईक, सेव्ह, सबस्क्राईब नक्की करा. आणि अजून काही जर प्रश्न असतील तर ते आम्हाला tassamarathi@gmail.com वर लिहून जरूर कळवा. कमेंट्समध्ये पण आम्हाला सांगा की तुम्हाला हा एपिसोड, हा विषय जो होता तो आवडला, नाही आवडला, अजून जे काही प्रश्न असतील ते सुद्धा. आणि कायम लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.